कोविड-19 आजारामुळे जिल्ह्यातील कचरा वेचकांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून रस्त्यावरील भंगार गोळा करून उदरनिर्वाह करणे हे अत्यंत धोक्याचे व असुरक्षिततेचे बनले आहे। कचरा वेचकांनी गेल्या 8 महिन्यापासून जिल्ह्यातील पालकमंत्री, आमदार, ग्रामविकास मंत्री, जिल्हाधिकारी यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार केला, प्रत्यक्षात भेटून निवेदने दिली, परंतु प्रत्येकाने कचरा वेचकांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले आहे व त्यांच्या मागण्यांचे निवेदनाची दखलसुद्धा घेतलेली नाही। आता परत कचरा वेचकांनी त्यांच्या हाताला काम मिळावे तसेच मनरेगा अंतर्गत त्यांना कामात सामावून घ्यावे अशा मागण्या वारंवार होत्या, परंतु सर्व शासकीय यंत्रणांनी दुर्लक्ष केल्यामुळे आज कोल्हापूर जिल्ह्यातील कचरा वेचकांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन केले। आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील कचरा वेचक भगिनीने ठिय्या आंदोलन केलेलं आहे। कारण गेले 2 वर्ष आम्ही सरकारला लोकशाही पद्धतीने निवेदन देत आलेलो आहोत, चर्चा पत्रव्यवहार करत आलेलो आहोत की 2016च्या घनकचरा व्यवस्थापन कायद्यानुसार कचरा वेचकांना वर्गीकरणाच्या कामात सामावून घ्यावा असा कायदा सांगतो, तरी याकडे सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे। कोविड-19 आजारामुळे आज या महिलांचा पूर्णपणे रोजगार बुडालेला आहे। यांना भंगारात हात घालायला भीती वाटते। अनेक महिला कोविड-19 आजाराने त्रस्त झाल्या आणि त्यांना औषधोपचारसुद्धा मिळालेले नाही आणि यांच्या घरी खायला अन्न नाही आहे, जेवायला काही नाही आहे, भंगाराला दर नाही आहे। अशा परिस्थितीत या महिलांनी कसं जगायचं आणि कर्जसुद्धा आज त्या काढू शकत नाही आहे। तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की आम्ही गेल्या 2 वर्षापासनं सरकारकडे मागणी करतोय आणि आमची मागणी कायदेशीर आहे। का या गरीब महिलांकडे दुर्लक्ष सरकार करतं? आम्ही समाज कल्याण मंत्र्यांना 2000 पत्र पाठवली, मुख्यमंत्री साहेबांना आम्ही अनेक वेळा निवेदनं पाठवली, त्यानंतर आम्ही आमदार, खासदार दोन्ही खासदारांना भेटून निवेदनं दिली, पालकमंत्र्यांना निवेदन दिली। का ह्या महिला महत्त्वाच्या नाही आहेत का? ह्या महिला तुमच्या मतदार नाही आहेत का? आज यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, का तुम्ही यांच्याकडे डोळे उघडून बघत नाही आहे? हे माणसं नाही आहेत का? किती वेळा मागणी करायची आहे? तर आज हा शेवटचा इशारा आहे। याच्यानंतर महिला या कायदा हातात घेतील आणि त्यानंतर आक्रमकपणे त्या काय करतील हे त्यांचं ते बघणार आहेत। परंतु आज या ठिकाणी कचरा वेचक संघटनेच्या महिला उपस्थित राहिलेल्या आहेत, कुणीही आता माघार घेणार नाही आहे, कारण हा जगण्याचा प्रश्न आहे, जगण्याची लढाई आहे आणि जगण्याचा संघर्ष आहे या महिलांचा। निदान मग सरकारने आज भंगारात हात घालता येत नाही, किमान कामं द्यावीत त्यांना, किमान वेतन द्यावं, ह्या जगणार कशा? तर ही कळकळीची मागणी आम्ही सरकारकडे विनंती करतो एवढ्या वेळी आणि सरकारने याकडे लक्ष द्यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे।